नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी आपण चॅनलवरती लहान मुलांना देता येतील असे पौष्टिक, पाचक आणि बाळाच्या बुद्धिमत्तेसाठी, वजन वाढीसाठी उत्तम असे भरपूर सारे पदार्थ पाहिलेले आहेत। बऱ्याच पालकांची तक्रार असते की आमचं बाळ पालेभाज्या खात नाही किंवा पालक अजिबातच खात नाही। तर अशा मुलांना आवडतील असे 3 पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आज आपण पालकापासून बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन पॅरेंट्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा। पालकापासून बनलेला पहिला पदार्थ आहे पालक खिचडी। पालक खिचडी बनवण्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेते। तेलाऐवजी तुम्ही तुपावरही फोडणी करू शकता। त्यामध्ये मी दालचिनी, तमालपत्र, हळद, जिरे, धणे जिरे पूड घालून घेते आणि 10 ते 15 पालकाची पानं मिक्सरला घालून मी वाटून घेतलेली आहेत। ती याच्यामध्ये घालून छान उकळी आणून घेते आणि चवीसाठी मीठ घातलेलं आहे। तर त्यानंतर आपण घरी शिजवलेला, आपल्या जेवणात शिजवलेला भात आणि शिजवलेली डाळ याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेऊया। पालक हा कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन ए, बी, सी, मॅग्नेशियम, मॅग्नीज, प्रोटीन, फायबरचा खूप चांगला स्रोत असतो। डाळ आणि पालकचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं। ही खिचडी अगदी खमंग लागते। ज्या मुलांना खाणं विशेषतः आवडत नाही अशा मुलांसाठी ही खूप चांगली पर्याय आहे। लहान मुलांना ही खिचडी खाणं खूप आवडेल। अगदी 6-7 महिन्याच्या बाळालाही तुम्ही हे देऊ शकता, परंतु मिक्सरला वाटून अशा बाळांना द्या। आणि 6-7 महिन्याच्या बाळाला जर ही खिचडी द्यायची असेल तर त्या बाळांसाठी ही खिचडी बनवताना त्याच्यामध्ये दालचिनी आणि तमालपत्र न घालता फक्त धणे जिरे पूड, हळद हे घालून अशी खिचडी तयार करू शकता। 9 महिन्यानंतर बाळाला आहारात तुम्ही मसाले देऊ शकता। दुसरा पदार्थ आहे पालक सूप। पालक सूप बनवण्यासाठी मी थोडंसं तेल पॅनमध्ये घालून घेते। त्यामध्ये आपण काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र घालून घेऊया। त्यानंतर आपण चिरलेला कांदा त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित परतून घेऊया। कांदा जास्ती लाल नाही होऊ द्यायचा, फक्त थोडासा मऊसर झाला की त्याच्यामध्ये आपण धुवून चिरलेला पालक घालून घेऊया। साधारण 1 मोठी वाटी मी पालक याच्यामध्ये घातलेला आहे, म्हणजे 2 ते 3 व्यक्तींना हे सूप व्यवस्थित होतं। आता त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालूया आणि हे पालक शिजवून घेऊया। अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा पालक शिजला जातो। आता पालक व्यवस्थित शिजल्यानंतर मी गॅस बंद करून हा आपण थंड करून घेऊया। पालक थंड झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटून घेणार आहे। त्याच्यामध्ये थोडासा सूपला आपल्या घट्टसरपणा येण्यासाठी तुम्ही गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ घालू शकता। कॉर्नफ्लोअर वापरण्यापेक्षा गव्हाचं पीठ वापरणं कधीही चांगलं, त्यामुळे त्याला एक छान दाटसरपणा येतो सूपला। आणि आता हे मी मिक्सरला वाटलेलं मिश्रण गाळणीतून गाळून आपण ते एकदा थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजलं जाईल। बाळ जर 6 महिन्यापेक्षा 1 वर्षापेक्षा लहान असेल तर त्यामध्ये मीठ घालू नका। याला सूपला अशीही छान चव लागते। 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना देण्यासाठी तुम्ही हे मीठ घालून सर्व करू शकता। तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ करून हे सूप सर्व करू शकता। अगदी चवीला उत्तम लागतं। पिल्यानंतर कोणत्याही मुलांना कळणार नाही हे पालकचं सूप आहे। तिसरा प्रकार आहे पालक पुरी। त्यासाठी मी 10-12 पालकाची पानं स्वच्छ पाणी घालून वाटून घेतलेली आहेत। आता त्याच्यामध्ये मी थोडीशी धणे जिरे पूड, मीठ, साखर, कोथिंबीर घालणार आहे। 1 वाटी बेसन, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ असं प्रमाण करून आपण याचे पीठ घट्ट मळून छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊया। पुरी लाटून झाल्यानंतर आपण ती तेलावरती किंवा तुपावरती तळायची असेल तरीही तळून घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला तळून नको असेल तर तव्यावरती ही खरपूस भाजूनही अगदी खमंग लागते। मुलांना पुरी हा प्रकार खूप आवडतो, तर अशा मुलांसाठी तुम्ही ही पुरी आवर्जून देऊ शकता। लहान मुलांना अशा प्रकारे जर तुम्ही पालक भात किंवा पालकचं सूप किंवा पालक पुरी हे पदार्थ आवर्जून द्या। मुलांना ते कळणारही नाहीत की हे पालकपासून बनलेले आहेत आणि मुलांच्या पोटामध्ये भरपूर असा पोषक पालक पोटामध्ये सहज जाईल। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, उन्हाळ्यात कशी काळजी घ्यावी, बाळाची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांसाठी खेळ, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा,
गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा। थँक्यू।